So now in today's practical, that is practical number 12, the title of the practical is interfacing of 4x4 matrix keyboard with 8051 microcontroller, and the sample program title given is as we have to develop and execute a C language program to read the status of 4x4 keypad, that means 4x4 matrix keypad, and display it on LCD, that is 16x2 LCD. In the previous practical, we already have seen about interfacing of 16x2 LCD, correct? And how to write a code for the same, that also we have seen in that. Now in this practical, what we have to do, we have to interface 4x4 matrix keypad with 8051. And see, keypad is nothing but your input device. So through that keypad, you have to provide some input to the microcontroller by pressing any key, and whatever the key you will press, that key should be displayed on the 16x2 LCD. So here we have to interface both devices. One will be the keypad and the other will be LCD. Okay. So directly we will move on to the programming part. Here both the devices we have to interface. One will be the input, that is keypad, and one will be the output, that is LCD. So I will just share a screen with you related to the KEEL and ISIS, that means protest software. Okay, so this is your Microvision 3, KEEL Microvision 3. So initially, whenever you have to start the code, we go in this project, close project, because if previous project has been opened, then that you have to close it first. Then again, we go in project, we say new project. You find out your folder here and give the file name. Suppose if I give your keypad, this is my file name, save. Then choose our device from the admin. 8089C51RD2. Say okay. Go in file, new. This is your text window, and here you will type your program. Okay. Once you type your program, you have to first save it. Go in file, say save as. Our file name is keypad. Check your folder name also. Then check your file name and provide an extension as .c here and click on save. After this, go in this target one option, go in source group one, right click, say add files. Check your file from this. This is our file now, keypad.c. Say add and close. After that, you can check the errors. Okay, zero error, zero warnings. Again, zero error, zero warnings. And zero error, zero warnings. That means our code is correct. After this, we know that we have to create a hex file of this code, and then we have to simulate in the Protea software. So in short, I will explain you the code. Remember that in this program, we are going to interface both the components, I mean both the devices, that is a keypad as well as the display. Keypad will act as an input and LCD display will act as an output. Okay, so whenever you will press any key from the keypad, that pressed key should be displayed on the display, correct? So here both clubbing of both the type of interfacing is done. So we'll write our header file first. Then hash define data P0. This is basically used for interfacing of the this one, keypad. Okay, for keypad we use this 40. So it is given by this second header file. Then these three pins are of LCD. In the previous practical also, we have seen the same. How to initialize the pin of LCD by using a data type S bit. Then we are using these
many functions here. Correct? These are all the functions that we are using in the program. That is LCD init. This is one of the function. Then LCD CMD. Then LCD display. Then key scan and delay. So total we are using 5 different functions. Correct? Now how to use these functions that we will see in the program. Then before the main program, we are declaring some variables also. These are the variables basically used for keypad. So our first variable will be row, column and ch. Aplya program madhe he kai variables apan vapartoy, row, column, ch. म्हणून यांना आपण मेन प्रोग्रामच्या वरती डिक्लेअर केलं. नंतर आपल्याकडे मॅट्रिक्स कीपॅड आहे. आपल्याला माहिती आहे की जेव्हा तुम्ही मॅट्रिक्स यूज करता तर तो रोज आणि कॉलम फॉर्म मध्ये असतो. म्हणून आपल्याला एक ऍरे घ्यावा लागणार आहे. त्याचा 4 रोज 4 कॉलम्स आपल्याला कन्सिडर करायचे. सो आपला ऍरे असणार आहे, मॅट्रिक्स ऍरे असणार आहे आणि त्या ऍरेचे रोज असणार आहे 4 आणि कॉलम्स असणार आहे 4 लाईकवाइज. सो दिस इज हाऊ वी आर डिक्लेअरिंग द ऍरे, मॅट्रिक्स ऍरे. द नेम ऑफ द ऍरे इज की ब्रैकेट स्क्वेअर ब्रैकेट मध्ये 4 परत स्क्वेअर ब्रैकेट मध्ये 4. हे आहे मॅट्रिक्स फॉर्म ऑफ डिक्लेरेशन. ओके, आणि ह्या पूर्ण मॅट्रिक्स मध्ये कोणकोणते कीज आहे ते ह्याच्यात दिलेले आहे बघा. ओके, आता आपल्याला माहिती आहे नॉर्मली कीपॅड वर काय काय असतं. काही न्यूमरिक व्हॅल्यूज असतात आणि काही अल्फाबेटिकल व्हॅल्यूज असतात. जसं की बघा इथं कोणकोणते दिलेले आहेत बघा. 0 1 2 3 4 5 6 7 8 9 ए बी सी डी ई एफ. ओके, ह्या सगळ्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. पण यांना सगळ्यांना सिंगल इन्व्हर्टेड मध्येच टाकलंय. का बरं? कारण की मायक्रो कंट्रोलरला ह्या कुठल्याच अल्फाबेट्स किंवा कुठल्याही न्युमरिक व्हॅल्यूज कळत नाही. दे कॅन अंडरस्टँड ओनली द हेक्साडेसिमल नंबर्स, राईट? अँड सो टू ऍक्सेस दिस कॅरेक्टर्स ऑर दिस न्युमरिक व्हॅल्यूज वी आर प्रोव्हाइडिंग देम इन अ इन्व्हर्टेड कॉमास सो दॅट इट कॅन बी कन्सिडर्ड ऍज अ आस्की व्हॅल्यू. झिरोला इन्व्हर्टेड मध्ये टाकलं म्हणजे झिरोची आस्की व्हॅल्यू आपण प्रोव्हाइड करतो. सिमिलरली 1 2 3 हे सगळे कॅरेक्टर जे आहे त्याची आस्की व्हॅल्यू आपण कंट्रोलरला देतो थ्रू द कीपॅड. ओके, सो दिस इज अ डिक्लेरेशन ऑफ कीपॅड. नाव आवर मेन प्रोग्राम स्टार्ट फ्रॉम हिअर. प्रोग्राम थोडा लेंदी आहे बट द लॉजिक इज व्हेरी सिम्पल. हा मेन प्रोग्राम इथून स्टार्ट होतो आणि आपला मेन प्रोग्राम इथे एंड होतो, राईट? आणि आपल्याला टोटल किती फंक्शन यूज करायचे? टोटल 5 फंक्शन आहे. या सगळ्या फंक्शनचं डेफिनेशन मेन प्रोग्रामच्या बाहेर आपण लिहितो, करेक्ट? सो आता पोर्ट 1 ऍज अ इनपुट इथे पहिले डिक्लेअर करा मेन प्रोग्राम मध्ये. नंतर डेटाला इनिशियलाइज करा. डेटा म्हणजे एक व्हेरिएबल आहे ज्याचं नाव आहे डेटा आणि त्याला आपण 00 ही व्हॅल्यू इनिशियलाइज केली. आता आपण पहिलंच फंक्शन कॉल करतोय. दिस इज नथिंग बट ए फंक्शन कॉलिंग अँड द नेम ऑफ द फंक्शन इज एलसीडी इनिट. जेव्हा मी ह्या लाईन मध्ये जाते तर आपण डायरेक्टली एलसीडी इनिटला जातो, म्हणजे मेन प्रोग्रामच्या बाहेर एलसीडी इनिट जिथे कुठे लिहिलेलं असणार तिथे आपण जाणार. सो दिस इज युअर एलसीडी इनिट फंक्शन. इनिट म्हणजे इनिशियलायझेशन. इथे तुम्ही कोणताही नाव देऊ शकता या फंक्शन मध्ये. सो आता एलसीडी इनिट मध्ये काय बघा, ह्याच फंक्शन मध्ये आणखी एक फंक्शन आहे. ते आहे एलसीडी सीएमडी, जसं आपण पूर्वीच्या प्रॅक्टिकल मध्ये युज केलं. सो एलसीडी सीएमडी मध्ये एक व्हॅल्यू पुट केली आपण 0x38. जेव्हा मी ह्या फंक्शनला कॉल करते तर आपण डायरेक्टली सीएमडी मध्ये जातो. सीएमडी कुठं लिहिलंय इथं बघा. वर्ड सीएमडी म्हणजे ही कमांड आहे. कमांड पाठवताना आपल्याला माहिती आहे की एलसीडीचं काय काय लॉजिक आपण सेट करतो. आर एस शुड बी 0, आर डब्ल्यू शुड बी 0, इनेबल शुड बी 1 अँड डॅटर इनेबल शुड बी 0. हाय टू लो आपण इनेबलला करतो आणि आर एस आर डब्ल्यू हे 0 0 असतात. आणि जी एक्स व्हॅल्यू आहे तर एक्स व्हॅल्यू म्हणजे कोणती, जी तुम्ही त्या फंक्शन मधनं पास केली आहे ती म्हणजे 38. 38 ही कॉपी होते डेटाला आणि डेटा म्हणजेच आपला पोर्ट 3 आहे जिथे तुम्ही एलसीडीचा डेटा पिन्स इनिशियलाइज केलेला आहे, करेक्ट? सो तुम्हाला डायरेक्टली हा 38 जी कमांड आहे ही आपण पहिले एलसीडीला देतो. नंतर डिलेला कॉल करतो. डिले कॉल जेव्हा तुम्ही करणार इथे डिले एमएस ला, तर डिले एमएस चं फंक्शन कुठं इथे आहे. सो हा पार्ट एक्झिक्युट होईल. आफ्टर दॅट सेकंड कमांड 0e देन 06 देन 01 अशा काही रिक्वायर्ड कमांड ज्या लागणार आहेत एलसीडीला ते आपण पहिले ट्रान्सफर करतो. ओके, हे झालं एलसीडी इनिट फंक्शन. वेन यू कम्प्लीट दिस फंक्शन वी विल अगेन गो बॅक फ्रॉम वेअर वी हॅव कॉल्ड. जिथून तुम्ही कॉल केलं होतं आणि त्याच्यावरती आपण त्याच्या खालच्या लाईनला आपण जाणार आहे.
इथून कॉल केलं होतं एलसीडी युनिटला, नंतर आपण इथे एलसीडी कमांड आणखी एक कमांड फंक्शन कॉल केलं, इथे लिहिलं 80 ही रिक्वायर्ड कमांड आहे म्हणून आपण पाठवली. देन व्हाईल वन, आता व्हाईल वन म्हणजे याच्यामधल्या लूप मध्ये जे काही होणार आहे हे आपल्याला कंटिन्युअसली करायचंय म्हणून आपण त्याला व्हाईल वन मध्ये टाकलं. देन सेकंड फंक्शन कोणतंय बघा, की स्कॅन. सो की स्कॅन फंक्शन कुठे बघा, आता एलसीडी इनिशियलाइज झालेला आहे, आता आपल्याला कीबोर्ड कीपॅड जो आपण इंटरफेस केलाय ना त्याला स्कॅनिंग करायचंय. स्कॅनिंग करायचं म्हणजे काय, की आपण त्या की वरचा कीपॅड वरचा कोणकोणता की प्रेस करतोय, कारण की जोपर्यंत आपण ते स्कॅन करत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की कोणता की हा प्रेस आहे, राईट. सो आपण ह्या फंक्शन मध्ये येणार. आता ह्या फंक्शन मध्ये काय करायचं आहे की डिटेक्ट करायचं आहे कोणता की तुम्ही प्रेस केलेला आहे, राईट. सो आपण इथे आलो. नाव एक व्हॅल्यू पुट केली आपण पोर्ट वनला, ती आहे 0F. 0F म्हणजे बायनरी मध्ये किती असतं, 0000111. याचा अर्थ असा होतो की आपला जो मॅट्रिक्स कीपॅड कीपॅड आहे 4x4, त्याच्यातले 4 रोज साठी असतात आणि 4 कॉलम साठी असतात. तर ज्यावेळेस मी 0F करते 0F, तर आपण काय करणार आहे, रोजला 0 ठेवणार आणि कॉलम्सला 1 करणार, 0000111 असं, करेक्ट. हे जर आपण खाली बघितलं इथं, तर इथं व्हॅल्यू काय पुट केली आहे, F0 पुट केली आहे, म्हणजे आता इथं रोजला आपण 1 करणार आणि कॉलम्सला आपण 0 करणार, म्हणजे 1111000. लक्षात आलं. सो याच्यासाठी हे दोन पार्ट महत्वाचे आहेत फॉर स्कॅनिंग द कीज. आता आपण कंडिशन चेक करायची, व्हाईल जोपर्यंत ही कंडिशन आहे, म्हणजे जोपर्यंत रोज 0 आहे आणि कॉलम्स 1 आहे, ओके. आता जोपर्यंत ही कंडिशन सॅटिस्फाय होते तोपर्यंत हे इफ एल्स आपल्याला एक्झिक्यूट करायचे. इफ पोर्ट 1 इज इक्वल इक्वल 0E, 0E म्हणजे काय होणार, 0000001110. लक्षात आलं का, 0000111 म्हणजे 0E. याचा अर्थ काय होतो, याचा अर्थ काय होतो, हे जे रोज आपण 0 ठेवलेले आहे आणि त्या रोज पैकी सॉरी कॉलम पैकी जी शेवटची कॉलम 0 आहे, तर याचा अर्थ रो बिकम्स 0. ही जर कंडिशन अनसॅटिस्फाय झाली तर आपण एलसीएफ मध्ये येतो. एलसीएफ मध्ये काय होणार, 0x0D. 0x0D म्हणजे काय, 0000 1101, राईट. म्हणजे आता सेकंड नंबरचा जो रो आहे तो डिटेक्ट झालेला आहे, म्हणजे रो इज इक्वल टू 1. नंतर म्हणजे हा की नंबर 0 झाला, हा की नंबर 1 झाला, ठीक आहे. तसंच ही जर कंडिशन अनसॅटिस्फाय झाली तर परत आपण खाली येणार. आता आपण चेक करणार व्हॅल्यू जी येणार आहे हेक्साडेसिमल, ती असणार 0B. 0B म्हणजेच काय, 0000 1011, करेक्ट. म्हणजे तो आहे रो नंबर 2, किंवा याच्यावरती जो की आहे तो आहे की नंबर 2. तसंच ही जर कंडिशन अनसॅटिस्फाय झाली तर आपण इथे खाली येणार. पोर्ट 1 विल बी इक्वल टू 07. 07 म्हणजेच काय, 0000 0111, ओके, दॅट इज की नंबर 3, ओके. हे कधी होत आहे, जेव्हा तुमचे सगळे चारही रोज 0 आहे आणि चारही कॉलम्स 1 आहे. तसंच खालच्या पार्ट मध्ये जर आलो तर आता हे ऑपोजिट आहे, रोज विल बी 1 अँड कॉलम्स विल बी 0. परत कंडिशन टाका, जोपर्यंत ही कंडिशन सॅटिस्फाय होते परत ह्या कंडिशन चेक करा. इफ P1 इज इक्वल टू E0, E0 म्हणजे काय, E म्हणजे 1110000, तर त्यावेळेस कॉलम विल बी इक्वल टू 0, म्हणजे हा 0 नंबरचा की आहे त्या कॉलमचा. नंतर ही जर कंडिशन अनसॅटिस्फाय झाली तर पुढचं जे लॉजिक आहे ते आहे D0. D0 म्हणजेच काय, 1101000, करेक्ट. त्यावेळेस कॉलम 1 प्रेस्ड आहे, म्हणजे कॉलमची की नंबर 1 प्रेस्ड आहे. ही जर कंडिशन अनसॅटिस्फाय झाली तर पोर्ट 1 विल बी इक्वल टू B0. B0 म्हणजेच काय, 1011000, ओके. म्हणजे की नंबर 2 ऑफ कॉलम विल बी प्रेस्ड. आणि ही जर कंडिशन अनसॅटिस्फाय झाली तर शेवटचं जे आहे ते आहे पोर्ट 1 इक्वल टू 70, म्हणजेच ती आहे 0111000, ओके.
दैट इज की नंबर थ्री. ओके आणि मग याच्यामध्ये आपण डिले देतो. हा डिले कशासाठी, तो हा 20 मिली सेकंडचा डिले आहे हे चेक करण्यासाठी की तुम्ही जी के प्रेस करताय ही कंपल्सरी प्रेस झालेली आहे की नाही. ओके म्हणजे हे जे स्कॅनिंगचा लूप आहे हा पूर्ण, हा फक्त आपण की चेक करण्यासाठी यूज करतोय की विच की यू आर प्रेसिंग. ओके एकदा हे स्कॅन झालं की आपण परत इकडे रिटर्न येतो, थोडासा सफिशियंट अमाऊंटचा डिले देतो, करेक्ट. आणि ह्या सी एच व्हेरिएबल मध्ये तो रो आणि तो कॉलम जो आहे तो सेव्ह होतो. म्हणजे तुम्ही ऍक्च्युअल मध्ये कोणता की प्रेस केलेला आहे तो कोणत्या व्हेरिएबल मध्ये जाणार, सी एच व्हेरिएबल मध्ये. सपोज मी की नंबर 5 प्रेस केला तर तो 5 जो आहे तो कशा स्टोअर होणार, सी एच मध्ये. ओके आता आपल्याला व्हॅल्यू मिळाली, आउटपुट मिळालं की पॅडचं की कोणता की हा प्रेस झालेला आहे. आपण एक स्पेसिफिक अमाऊंटचा डिले देतोय, ठीक आहे. आणि आता हाच हीच जी व्हॅल्यू आहे जी तुम्हाला रिकग्नाइज झाली आहे ही व्हॅल्यू तुम्हाला त्या डिस्प्लेला द्यायची. सो आता पुढचं फंक्शन असणार आहे ते आहे एलसीडी डिस्प्ले. ओके आणि ह्या डिस्प्ले मध्ये काय पास करतोय आपण, सीएच ची व्हॅल्यू. सीएच ची व्हॅल्यू म्हणजे जी तुम्ही स्कॅन केली कीपॅड वरनं तीच व्हॅल्यू ह्या डिस्प्लेला देतोय. आता बघा डिस्प्ले मध्ये काय, हा डिस्प्ले फंक्शन तुम्ही कॉल करताय. डिस्प्ले फंक्शन कुठं लिहिलेलं आहे मेन प्रोग्रामच्या बाहेर, आपण बघूया कुठं लिहिलंय. ओके इथं लिहिलंय डिस्प्ले म्हणजे हा आपला डेटा असणार आहे. आता आपल्याला माहिती आहे एलसीडी ला आपण कमांड आणि डेटा सेंड करतो. सो कमांड इज ऑलरेडी सेंड, की इज ऑलरेडी स्कॅन्ड नाव, अँड दॅट स्कॅन्ड की विल बी ऍक्टिंग ऍज अ डेटा नाव, अँड डेटा वी हॅव टू पास इट ऑन टू द एलसीडी. ओके सो फॉर दिस वी हॅव दिस. डेटा पाठवताना आपण काय करतो, RS1 RW0 अँड इनेबल शुड बी हाय टू लो, राईट. RS1 RW0 इनेबल शुड बी हाय टू लो. आणि ही जी वाय कॅरेक्टर आहे, दिस वाय म्हणजे तुमचं सीएच म्हणजे स्कॅन्ड की जी असणार आहे ती. सो आपण डायरेक्टली त्या एलसीडी वरती तो जो की प्रेस्ड आहे तो आपण सेंड करतोय. लक्षात आलं, ठीक आहे. सो व्हेरी सिम्पल लॉजिक वी हॅव फॉर दिस. आता हे झालं की परत इथं रॅन्डम एक डिले देतोय आणि एक कमांड आपण पास करतोय 01 कमांड. ही नॉर्मली एलसीडी ची स्क्रीन क्लिअर करण्यासाठी आपण वापरतो. सो ह्याच्यासाठी तुम्ही याला यूज करू शकता. ओके सो दिस इज द कोड विच इज रिटन इन द कील. 0 error 0 वॉर्निंग झाले. याची आपण हेक्स फाईल क्रिएट करू. पहिले वी विल क्रिएट द हेक्स फाईल फर्स्ट अँड देन वी कॅन सिम्युलेट इन द प्रोटेस्ट. सो हाऊ टू क्रिएट हियर, क्लिक ऑन दिस आउटपुट, से क्रिएट हेक्स फाईल, से ओके अँड अगेन यू क्लिक ऑन दिस थ्री ऑप्शन्स. 0 error 0 वॉर्निंग्स. Again, see here, you will get a message here creating hex file. And the third option. Over. Now we will open our ISIS. I will make a new design here. Okay. Now how to make this design? You just see. So which component, which devices we will require here? We will require our 8051. So go here from the devices, click on 8051, and in this select 8089C51 RD2. This one, say okay. And click it here. See this simulation diagram, I am copying it from your manual itself. Manual madhe ji simulation diagram dileli asnar tyatnach mi hi copy karte. Tumhi tikadna ghetli tari chalel. Tyanantar aplyala lagnar ahe 16x2 LCD jo apan magchya ves ghetla tasach. 16x2 alphanumeric LCD. This I will require. So I'll just place it over here. ठीक आहे. देन आय विल जस्ट जॉईन द पिन्स फर्स्ट. आपले जे एलसीडी चे RS RW इनेबल पिन आहे हे कोणत्या पोर्टला आपण एकदा चेक करू. P2.5 हे बघा इथे दिसतंय. P2.5 ला कोणती पिन आहे, RS, नंतर 6 ला RW आणि इनेबल ला 7 नंबरला आहे 5 6 7. सो आय विल क्लिक हियर. RS पिन इज कनेक्टेड ॲट P2.5. Then RW
एंड इनेबल हे झालं. आता आपले जे डेटा पिन्स आहे डेटा पिन्स ऑफ एलसीडी दे आर कनेक्टेड ऍट पोर्ट 0. सो आई विल मेक द कनेक्शन इन दिस वे. याला पहिले थोडा झूम करते म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. सो दिस डी 0 आई कॅन कनेक्ट इट हियर. सिमिलरली दिस डी 1 हियर, डी 2 in this way you can make the connections. Okay, this is the interfacing of LCD. Now we will select our keypad. Keypad, this one we have to select. We have these three types of, the last one you can select here. Okay, and keypad is connected to port 1. So I will place it here. And then I will join all the pins of this. So this connection will be made in this way. This is our 4x4 matrix keypad. You can see here we have ABCD, here 1, 2, 3, 4, means four of them will act as a rows, four of them will act as a columns. Okay, okay, now keypad is connected here. One more part we have to add in this. We have to use one register bank for this LCD for current limiting purpose. So now we will select register bank here. Register pack of this. You have to type here RES pack, and this 8 way register pack we have to select and place it over here. Rotate this. Okay, in this way you can rotate. And connect this to each and every pin of LCD data lines. So this is basically used for current limiting purpose, because we have interfaced keypad also and LCD also. So we should get a proper output. For this I am using this register pack or register bank. In this way you can join it. And for this last pin you have to select a power and just join it. Okay, so this is your complete circuit now. Thank you.
Now after this we have to load our hex file. So right click on this, change your crystal frequency 11.0592 and click on our hex file that we have formed. Our file is keypad.hex. Say open. Again, I will click OK. Right click, edit properties. Frequency is changed. Select your file. Keypad.hex. Say open. OK. Now last is debug. Say start debug and say execute. Now see, you have to check on this display and what is being displayed, that will be recognized with the help of which key you are pressing. So you can see 4 is being displayed. Then C, that means here we have a C character. So all the characters can be displayed. D, E, F. Okay. Here we have 8, 9, A, B. Right. So whatever I am clicking, the same key is displayed. Hey, baga. Hey, je keys ithe display hota hai na, ithe 4 hai. Okay. See. Me pahila pasna start karte. Aata baga. Ikade kaay 0. Sorry. 7. एक मिनट इत का डिस्प्ले 3 2 1 0 राइट म्हणजे इत का 0 1 2 3 आफ्टर दिस 4 5 6 7 8 9 नंतर A आहे, B, C, D, E, last is F. हे जे कीज आपण आता घेतले किंवा जे डिस्प्ले झाले हे कशावरून झाले, पण आपल्या कोड मध्ये बघा आपण हे कॅरेक्टर त्या पद्धतीने टाकले, करेक्ट? 0 1 2 3 4 5 6 7 8 9 नंतर A B C D E F एवढे कीज आहे आपले टोटल 16. सो अकॉर्डिंग टू दैट वी गॉट दिस आउटपुट. सो जी की तुम्ही प्रेस कराल ती इथे डिस्प्ले होईल. दिस इज अ वेरी सिंपल पार्ट एंड वेरी इजीली यू कैन सी दैट अकॉर्डिंग टू द की प्रेस्ड यू कैन एक्झिक्यूट युअर कोड.